आज आपण सिंपल ब्रेड सँडविच बनवणार आहे। त्यासाठी आपण आधी स्टफिंग बनवणार आहोत। आता आपण स्टफिंगकडे जाऊया। स्टफिंगसाठी आपण हे बटाटे घेतले उकडून, ते आपण मॅश करून घेणार आहोत। हळद, जिरे, मोहरी, 1 चमचा मीठ, 1 चमचा लाल तिखट, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता आपण पहिल्यांदा हे पोटॅटो मॅश करून घेणार आहोत। आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे। त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा हिंग टाकणार आहोत। त्यानंतर 1 बारीक चमचा हळद, जिरे, मोहरी हे व्यवस्थित तडतडू द्यायचे आहे। आता आपण यामध्ये 1 मोठा चमचा मीठ, 1 मोठा चमचा लाल तिखट टाकणार आहोत आणि आता आपण यात आपले मॅश केलेले बटाटे ॲड करणार आहोत। आपण इथे बटाटे ॲड केले। आता आपण यांना व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून थोडंसं परतून घेणार आहोत। आता हा मसाला आपल्या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे आणि आपलं स्टफिंग रेडी आहे। तर आपण आता याला एका भांड्यामध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे। आता आपण या स्टफिंगमध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत। बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आपण। आपण सँडविचच्या मेन प्रोसिजरकडे जातोय। हॅलो फ्रेंड्स, आज आपण सिंपल ब्रेड सँडविच कसं बनवतोय ते बघणार आहोत। त्यासाठी मी 2 ब्रेड घेतले। इथे ग्रीन चटणी घेतली आहे। याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे। 1 चमचा सॉस घेतला आहे। इकडे मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे। टोमॅटो आणि ऑनियन चॉप करून घेतलेला आहे। आणि आता आपण बनवण्याच्या प्रोसेसकडे जातोय। आता आपण एका ब्रेडला ग्रीन चटणी लावतोय। आपण इथे एका ब्रेडच्या स्लाइसला ग्रीन चटणी आणि एका स्लाइसला टोमॅटोचा केचप लावून घेतलाय। आता आपण ग्रीन चटणी लावलेल्या स्लाइसवरती हे बटाट्याचं स्टफिंग लावणार आहोत। हे आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करायचं। आता आपण दुसऱ्या स्लाइसवरती ऑनियन आणि टोमॅटोचे चॉप केलेले स्लाइस ठेवतोय। आता हे आपण व्यवस्थितपणे प्रेस करून घेणार आहोत। आणि याला आपण मधून कट करून घ्यायचं। इकडे मी दुसऱ्या साईडला पॅन गरम व्हायला ठेवलाय। पॅन मध्ये इथे बटर सोडलंय आणि आता आपण त्यावरती आपले सँडविचेस ठेवणार आहोत आणि ते दोन्ही साईडनी व्यवस्थित ग्रिल करून घ्यायचे। आता आपले सँडविचेस दोन्ही साईडनी व्यवस्थितपणे ग्रिल झालेले आहेत। तर आपण त्यांना एका प्लेटमध्ये काढून घेतोय। अशा प्रकारे आपले सँडविचेस गरमागरम रेडी आहेत। आता ते आपण टोमॅटो केचप सोबत सर्व केलेत। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला। थँक्यू।